छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय, भारत माता की जय. वाळपईमधील विराट हिंदू संमेलनातील आपण सगळे राष्ट्रीय संघ संघाचे विद्यमान संघटनालक माननीय मोहनजी भागवत म्हणतात, या आपल्या देशाचं जर काही बरं वाईट होणार असेल तर त्याला दुसरं कोणी नाही तर हिंदूच जबाबदार आहे. त्यामुळे ही हिंदूंची जबाबदारी आहे या देशाचं चांगलं करण्याची. अशा अर्थाने अशा या हिंदू संमेलनाचं आयोजन सगळ्या देशभरामध्ये होत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाळगोपाळ वगैरे उपस्थित आहे. एक छोटीशी गोष्ट त्या बाळगोपाळांसाठी सांगतो, जरा सगळ्यांनी शांतपणा ऐका. खूप पूर्वीची गोष्ट आहे. जेव्हा राजे असायचे, एखादं छोटंसं राज्य आणि ते सांभाळणारे राजे असायचे, अशा एक चांगलं राज्य होतं. प्रजा हित लक्ष असा तो राजा होता. सगळे प्रजा सुद्धा आनंदात होते आणि छोट्या छोट्या पातळीवर होते. म्हटलं असं तर पूर्ण वाळपई तालुक्याचं असं एक संमेलन करता आलं असतं. म्हटलं असं तर या आणखी 2-3 तालुक्याचं मिळून करता आलं असतं, जिल्ह्याचं करता आलं असतं, पूर्ण गोव्याचं मिळून करता आलं असतं. परंतु विचार झाला की स्थानिक नेतृत्व, स्थानिक जे कार्यकर्ते ते उभे राहावे आणि अधिकाधिक लोकांपर्यंत संपर्क व्हावा. या दृष्टीने अशा छोट्या स्तरावरची हिंदू संमेलन सगळ्या देशभर होत आहे. मग या संमेलनाचा उद्देश काय? उद्देश हाच की आपण हिंदू आहोत ही भावना आपल्यामध्ये आपण जागृत राहावं, आपल्यामध्ये हे जागरण आपण करून घ्यावं आणि त्याच्यासोबतच काही निश्चित गोष्टींचं आचरण सुद्धा करावं की ज्या माध्यमातून आपण हिंदू आहोत ही आपली ओळख आहे. मग आपण टिळक लावतो म्हणून असेल किंवा आपण शेंडी ठेवतो म्हणून असेल किंवा आणखी काही गोष्टीमुळे असेल, आपण देवळात जातो म्हणून असेल, परंतु या दिसणाऱ्या बाह्य गोष्टी आहेत. हिंदूंची ओळख फक्त एवढीच मर्यादित नाही आहे. हिंदूंची ओळख ही त्याच्यापेक्षा मोठी आहे. आपल्या सगळ्याला स्वामी विवेकानंद माहिती आहे, 1893 ला वैश्विक धर्म संमेलनामध्ये त्यांना आमंत्रित केलं गेलं. त्या संमेलनामध्ये त्यांनी जे भाषण दिलं ते अजरामर आहे, ऐतिहासिक आहे, आजही सर्वांना उद्बोधक आहे. त्या संमेलनामध्ये त्यांनी काय म्हटलं? मी अशा एका धर्माचा प्रतिनिधी आहे, त्या धर्माने सगळ्या जगाला सहिष्णुता शिकवलेली आहे, सगळ्या जगाला स्वीकार्यता काय असते याचे धडे दिले. अशा धर्माचा मी प्रतिनिधी आहे. एवढं सांगून ते थांबले नाही. त्याने काय सांगितलं? मी अशा एका देशाचा नागरिक आहे, त्या देशाने जगात त्यांचा छळ केला. अशी काही लोक त्यांना त्यांच्या स्वतःच्या देशातून हद्दपार व्हावं लागलं. अशा ज्यू आणि भारतीय लोकांना आम्ही आमच्या देशात आश्रय दिला. अशा देशाचा मी नागरिक असल्याचा मला असं ते स्वामी विवेकानंद म्हणतात. असं ते का म्हणू शकले? कारण त्यांच्या मनात हा हिंदू भाव, हा हिंदूचा स्वभाव आहे, हे हिंदुत्व आहे, हे आपण समजून घ्यावं. या दृष्टीने हे समजलं. मग मला विचार येतो, या पृथ्वी तलावावर जन्मलेला प्रत्येक माणूस हा हिंदूच आहे. कारण हिंदू होण्यासाठी कोणताही वेगळा संस्कार करावा लागत नाही. तो जन्माला आला की इतर धर्मीयात त्यांना संस्कार करावे लागतात. त्यांच्या धर्माचं करून घेण्यासाठी जन्मल्यानंतर त्यांना त्यांचे संस्कार करावे लागतात. आपल्या धर्मात तसं काही नाहीये. आपला सनातन धर्म आहे. आपल्या वडिलोपार्जित लोकांनी जे काय शिकवलं तेच आपण पुढे शिकत आलेलो आहोत आणि ही एक जीवन पद्धती. आपल्या धर्मात कोणत्याही देवाची पूजा करो अथवा ना करो, कोणत्याही देवाची पूजा करो, कोणत्याही पद्धतीनं तो करो, तो करो अथवा न करो, तो अस्तिक असो किंवा नास्तिक असो, तो हिंदूच मानला जातो. ही आपल्या धर्माची
आपल्या धर्मात सर्वांचं स्वागत आहे. सगळ्यांचं स्वागत करून सगळ्यांना आपल्यात समाविष्ट करून घेणारा असा आपला हिंदू धर्म आहे. आणि खरं म्हणजे याचाच गैरफायदा इतरांनी घेतला. ज्यांना ज्यांना आपण आपलं म्हणून केलं, ज्यांना शरणागती दिली, त्या लोकांनी इथं आपले हातपाय पसरून आपल्या धर्मप्रसार केला, धर्मप्रचार केला. कुठं लाडीगोडीने, कुठं थोडेसे अत्याचार करून. तुम्ही पळतात GNH. Lagi muji mai, oh me alo kitre. रस्ता पोच मरे. जॉन बाब टायर झाल्या मरे ब्रेक आनकाच लागतले. मुझे पाशी हड्डे झाले इथे. हॉडी चेंज कर मरे. किती? टायर चेंज कर मरे. कोई चेंज केला बरे? येच योकोहामा टायर एक्सप्रेस. ओय योकोहामा टायर एक्सप्रेस सगळे टायर सोल्युशन एका जाग्यात. नवे टायर्स विथ 5 years अनकंडिशनल वॉरंटी. वाह मॅकबिल्स वाह टायर चेंज टायर सर्व्हिस वाह. नायट्रोजन गॅस बिल अलाइनमेंट अँड बॅलन्सिंग अरे वा. पेपरलेस बिलिंग आणि जायते हे सगळे बेस्ट प्राइस आणि एक्सप्रेस सर्व्हिस आणि सारखी बटर आणि सर्व्हिस सारखी फास्ट मरे. पाचनो हा. एक्सप्रेस योकोहामा टायर एक्सप्रेस ऑपोजिट सनशाईन हॉस्पिटल आलेम हायवे मारगाव. आणि मग दोतरा घेवत मरे. होय